हरे कृष्ण सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय दुसरा सांख्य योग किंवा गीतेचं सारचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण आज सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. तर सर्वात प्रथम आपण आज आपले इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांना आपण साष्टांग प्रणाम करूया. त्यांनी लिहिलेल्या या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकतो आहोत. त्यानंतर श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा अर्थ सखोल असा अर्थ मला समजावून सांगितला. तसेच माझ्या को होस्ट महानंदा माताजी, मिनल माताजी दोघींनाही सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा खूप स्वागत. तर आपण आज अध्याय दुसऱ्याचा शेवटचा भाग बघतो आहोत. आपण काल 64 श्लोक पूर्ण केलेले आहेत आणि आज आता आपण 65व्या श्लोकापासून सुरू करणार आहोत. तर थोडीशी उजळणी करूया. कालचा जो भाग आपण बघितला तर त्याच्यामध्ये आपण स्थिताधीर मुनीबद्दल जाणून घेतलं. आता हा जो स्थिताधीर मुनी असतो, स्थितप्रज्ञ किंवा स्थिताधीर मुनी, याची लक्षणं समजून घेतली होती. आता हा स्थिताधीर मुनी कसा असतो, तर ह्याची इंद्रिय संयमित असतात हे आपण समजून घेतलं. सर्वसामान्य मनुष्याची मात्र इंद्रिय संयमित नसतात. सामान्य मनुष्याच्या मनामध्ये इच्छा आली की त्याच्यावरती त्याची इंद्रिय तशी तशी कार्य करायला प्रवृत्त होतात. म्हणजे बुद्धीला अयोग्य जरी वाटलं ते कार्य, तरी इंद्रियांना ते कार्य करण्यापासून ती बुद्धी सामान्य मनुष्याची थांबवू शकत नाही. म्हणजे सर्वसामान्य मनुष्य इंद्रियांच्या ताब्यात असतो. पण स्थिताधीर मुनी मात्र या उलट म्हणजे इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो. आता तो हे का करू शकतो? कारण त्याची मन, बुद्धी आणि इंद्रिय त्याने कृष्णांच्या सेवेत जोडलेली असतात आणि हाच एकमेव मार्ग आहे इंद्रिय संयमनाचा. कृत्रिमरित्या किंवा बलपूर्वक आपण एखाद्या अष्टांग योगी सारख्या कडक म्हणजे त्या मार्गाचं पालन करून, कडक नियमांचं पालन करून, खडतर तपस्या आदी करून इंद्रियांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न जरी केला, तरी तशी परिस्थिती आली, भोग विषय समोर आला, तर इंद्रिय त्यावेळी भोगाकडे अत्यंत तीव्रतेने आकर्षित होतात. तो आवेग थांबवू शकत नाही मनुष्य. पण स्थिताधीर मुनी मात्र या आवेगांवर नियंत्रण आणू शकतो, कारण त्याची मन, बुद्धी आणि इंद्रिय ही कृष्णांबरोबर जोडलेली असल्याने एका उच्च अशा सुखाचा, आनंदाचा सतत अनुभव तो घेत असतो, ज्या सुखाची तुलना भौतिक भोगापासून मिळणाऱ्या आनंदाशी होऊच शकत नाही. इंद्रिय तृप्तीपासून मिळणारं जे सुख असतं ते अत्यंत निम्न स्तरावरचं असतं, पण कृष्ण सेवेत जोडून घेतल्याने मिळणारा आनंद हा अत्युच्च, म्हणजे त्याहून श्रेष्ठ असा कुठला आनंद नाहीच, अशा स्तरावरचा असतो. आणि या आनंदाची गोडी घेतल्यानेच स्थिताधीर मुनी भौतिक भोगांकडे आकृष्ट होत नाही.
आपणही स्थिताधीर मुनीची ही लक्षणं का समजून घेतली, का जाणून घेतली? कारण ही स्थिती आपल्याला गाठायची आहे. जसं आपण म्हणतो ना, युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या अभ्यासक्रमामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी इतके टक्के मार्क्स विद्यार्थ्याला असणं आवश्यक आहे, ही पात्रता समजली जाते. तसंच भगवत धामात प्रवेश मिळवण्यासाठी भौतिक इच्छा सर्व संपून केवळ आध्यात्मिक इच्छा उरल्या पाहिजेत. आणि ही स्थिती प्राप्त करण्यासाठी आपण कृष्ण सेवेत आपल्याला जोडून घेतलं पाहिजे. तेव्हा क्रमशः आपण या स्थितप्रज्ञाच्या किंवा स्थिताधीर मुनीच्या स्तराप्रत उन्नती करू शकू. म्हणजे कार्य अवघड जरी वाटत असलं तरी ते अशक्य नाहीये. आणि या मार्गावर प्रगती करण्याचे आपले प्रयत्न, आपली इच्छा ही बघूनच कृष्ण आपल्याला मदत करतात. पण आपली इच्छा हवी आणि तसे प्रयत्नही त्या दृष्टीने हवेत. आता हा जो स्थिताधीर मुनी आहे, आपली इंद्रिय कृष्णांच्या सेवेत का बरं जोडतो? कारण त्याने हे ज्ञान घेऊन मान्य केलेलं असतं की कृष्ण हेच साक्षात परमपुरुषोत्तम भगवान आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्या समान आणि त्यांच्याहून श्रेष्ठ असं कोणीच नाहीये. म्हणून तो आपली इंद्रिय भगवंतांच्या सेवेमध्ये लावतो आणि आपल्या प्रत्येक कार्याने भगवत सेवा कशी घडेल याचा प्रयत्न करतो. म्हणजेच बुद्धियोग किंवा भक्तियोग करतो. आणि म्हणजेच कृष्णांची दिव्य अशी प्रेममय भक्तिमय सेवा करतो. पण जो सामान्य मनुष्य आहे, ज्याची इंद्रिय संयमित नाहीयेत, तो मात्र काम, क्रोध, लोभ आदी अशुद्धतांच्या आहारी जाऊन अधिकाधिक इंद्रिय तृप्तीच करतो. कारण सुख प्राप्त करण्याचा हा एकच मार्ग त्याला माहिती असतो. इंद्रिय तृप्ती करून प्राप्त होणारं सुख हे कसं असतं तर अपूर्ण असतं, तात्पुरतं असतं, काही क्षण टिकणारं असतं. त्यामुळे असे भोग करून कितीही भोग केले तरी आनंद समाधान प्राप्त करूच शकत नाही. आणि समाधान झालं नाही म्हणून अजून भोग करून बघूया, आता हा भोग करून बघूया, तो भोग करून बघूया, असं या चक्रातच तो अडकून जातो. समाधान तर मिळतच नाही आणि भोग करण्यामुळे कर्मबंधनात अधिकच गुरफटून जातो. पशुसारखे भोग करतो आणि पुढे कदाचित मग पशुचं शरीरही प्राप्त करतो. म्हणजे मनुष्य जीवन मिळून जी एक संधी मिळाली होती कृष्णांकडे जाण्याची, तीही गमावून बसतो. पशुचं निम्न शरीर प्राप्त झाल्याने भवितव्यामध्ये मग परत कधी त्याला आता मनुष्याचं शरीर मिळणार, कधी तो ज्ञान घेणार, कधी ते बदल आपल्यामध्ये घडवून आणणार, सगळंच अनिश्चित होतं. पण ज्याने मनुष्य जन्मात अल्प प्रमाणात का होईना कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं, तो पुढच्या जन्मी याहून अधिक प्रगती करेल आणि असं करत करत क्रमशः स्थिताधीर मुनीची स्थिती गाठू शकेल. म्हणजे भूलोकाकडून गोलोकाकडे जाण्याचा त्याचा प्रवास सुरू झाला असं म्हणूया. आणि इंद्रिय तृप्ती करणाऱ्याचा भूलोकातून अजून खालच्या लोकांकडे, नरकाकडे मध्ये जाण्याचा प्रवास सुरू झाला. म्हणजे भविष्यात आता अशा व्यक्तीला जो इंद्रिय तृप्तीमध्ये आज व्यग्र आहे, अशाला भयंकर परिणाम भोगावे लागणार हे निश्चित आहे. आणि ज्याने आज कृष्णांबरोबर जोडून घेतला आहे, प्रयत्न करीत राहिला प्रामाणिकपणे, तर भविष्यामध्ये भगवत धामात प्रवेश करणार हेही निश्चित आहे. म्हणजे दोघांची गती कशी वेगळी वेगळी होणार आणि दोघांना भोगावे लागणारे परिणाम कसे वेगळे असणार हे आपण कालच्या भागामध्ये समजून घेतलंय. तर आता आज आपण 65व्या श्लोकापासून सुरुवात करतोय. तर मी स्क्रीनवरती जरा घेते स्लाइड. हा, हरे कृष्ण. मिनल माताजी, आज तुम्ही वाचाल ना? हो, वाच. हा, हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी, वाचते मी. हा. श्लोक क्रमांक 65. हरे कृष्ण. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरितच स्थिर होते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता आपण हे सगळे जे बघतो आहोत गुण, हे एका स्थिताधीर मुनीचे किंवा स्थितप्रज्ञाचे आहेत. 55व्या श्लोकापासून जे सुरू झालेत ना कृष्णांनी हे गुण सांगायला स्थिताधीर मुनीचे, हे जवळजवळ 72व्या श्लोकापर्यंत आता स्थिताधीर मुनीबद्दलच कृष्ण बोललेले आहेत. आता त्रिविध तापामुळे हा त्रस्त होत नाही स्थिताधीर मुनी. त्रिविध ताप, आता त्रिविध ताप म्हणजे कुठले? तर आधी भौतिक ताप, आधी दैविक ताप आणि आध्यात्मिक ताप. ताप म्हणजे काय? त्रास. तर आता आधी भौतिक ताप किंवा त्रास म्हणजे कुठले? तर भूत म्हणजे काय? इतर जीव, असं इतर सजीव. आता इतर सजीवांपासून त्रास म्हणजे काय? कधी साप चावतो, कधी मधमाशी डंख मारते, कुत्रा चावतो, डास चावल्याने वेदना होतात किंवा डेंग्यू मलेरिया सारखे रोग होतात. इतर जीवाणू किटाणूंमुळे जे रोग होतात जसे कोविड, तर हे सगळे आधिभौतिक किंवा युद्ध, हाही आधिभौतिकच ताप आहे. आधिदैविक म्हणजे काय? दैवामुळे उद्भवणारे, जसे अतिवृष्टी, अति उन्हाळा, दुष्काळ, पूर, वणवा, भूकंप, वीज पडणे, हे आधिदैविक ताप झाले. आणि आध्यात्मिक म्हणजे आपलं शरीर किंवा मनामुळे उद्भवणारे, जसं आता मानसिक रोग आहे, काही अपंगत्व असेल, आंधळेपणा इत्यादी असेल, अतिशय चिंता होते काही काहींना, काहींना नैराश्य असतं. तर भौतिक जगामध्ये हे जे त्रिविध ताप आहेत, हे एकत्रितपणे किंवा एक एक करून उद्भवतात आणि सर्व जीवांना त्रास देतात. आता हा जो स्थिताधीर मुनी असतो, भौतिक जगामध्ये म्हणजे सगळ्यांनाच हे सामोरं जावं लागतं या तीन तापांना. आपल्यासारख्या सामान्य जीवांच्या जीवनात जेव्हा असे ताप आले, त्रास आले, की आपलं लक्ष केवळ या त्रासांकडेच असतं. स्थिताधीर मुनीलाही हे त्रास असतात, पण त्याचं मन या तापांनी विचलित होत नाही. तापाच्या आघातांनी तो क्षुब्ध होत नाही, हे विशेष आहे. त्याचा दृढ विश्वास काय असतो, की एखादं दुःख संकट माझ्यावर जरी आलं तरी कृष्णांच्या अनुमतीशिवाय ते माझ्यापर्यंत पोचूच शकत नाही. म्हणजे माझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक गोष्ट ही मला कृष्णांनी दिलेली संधी आहे त्यांच्याजवळ पोचण्याची, असा त्याचा पूर्ण विश्वास असतो. त्यामुळे दुःखाचा प्रसंग असेल, अगदी बिकट परिस्थिती असेल, तर ही भगवंतांबरोबर जोडून घेण्याची उत्तम संधी असं तो मानतो. आता अर्जुनावरही हा युद्धाचा प्रसंग आला होता, त्याने कृष्णांबरोबर जोडून घेऊनच या संकटाचा सामना केला. म्हणजे सुख असेल आणि दुःख असेल, दोन्ही मध्ये आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घ्यायला पाहिजे, हे आपल्याला समजतं. तसंच आता हा जो स्थिताधीर मुनी आहे, तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न असल्यामुळे सुखाचं श्रेय ही भगवंतांना देतो. त्याचं म्हणणं कसं असतं, तो विचार कसा करतो, की मी हे सुख प्राप्त करायला म्हणजे योग्य नाहीच आहे, अपात्रच आहे. केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच मला हे प्राप्त झालेत सुखाचे क्षण, असं तो मानतो. म्हणजे सुख दुःख दोन्ही परिस्थितीमध्ये तो सम राहतो किंवा स्थिर राहतो. आता दुःखामध्ये सामान्य मनुष्याचं वागणं कसं असतं, दुःखामध्ये त्याला आठवण होईल भगवंतांची, की भगवंता हे संकट माझ्यावरून दूर कर, म्हणून तो प्रार्थना करेल. पण जर का सुखाचा काळ चालू असेल तर मात्र बहुतेक वेळेला त्याला आठवण होत नाही. संत कबीर यांचा एक दोहा आहे बघा प्रसिद्ध, की दुख में सुमिरन सब करे. सुमिरन म्हणजे स्मरण. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय, जो सुख में सुमिरन करे दुःख काहे को होय. तर स्थिताधीर मुनी हा असा असतो. सुख दुःख, यश अपयश, जय पराजय, परिस्थिती बाह्य कशी का असेना, तो कृष्णांबरोबर सदैव जोडलेला असतो. तर हे आपले, ही स्थिती आपल्याला गाठायची, हे आपण समजून घेतलं. आणि अशाच अर्थाचा आपण एक श्लोक आधी पण पाहिला होता, ज्याच्यामध्ये कृष्णांनी काय सांगितलं होतं, की ही जी सुख दुःख आहेत ही येत जातच राहणार आहेत, ती अनित्य स्वरूपाची आहेत, आणि ही तू सहन करायला शिक, असं अर्जुनाला सांगितलं होतं. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमा अपायिनो अनित्य ताम तितिक्षस्व भारत. 14वा श्लोक होता दुसऱ्या अध्यायातला. तेच कृष्णांनी ज्ञान आता इथे परत सांगितलं स्थिताधीर मुनीचं माध्यम बनवून. आता हे आपण लक्षात घेऊ. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांतिर् अशांतस्य कुतः सुखम. भगवंतांशी संबंधित कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही, आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की जो व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे, त्याने आपली मन बुद्धी आणि इंद्रिय ही कृष्णांवरती स्थिर केली आहेत.
कृष्ण सर्व श्रेष्ठ आहेत, सर्व यज्ञ तप यांचे ते भोक्ता आहेत, म्हणजे भोक्तारम यज्ञ तपसाम आहेत, हे तो पूर्णपणे जाणतो. कृष्णांचा स्वीकार त्याने केलेला असतो, साक्षात परमपुरुषोत्तम सर्व आपली इंद्रिय मन बुद्धी त्यांना समर्पित करतो आणि त्यामुळेच तो शांतीही प्राप्त करतो. आपण 5व्या अध्यायात जेव्हा जाऊ तेव्हा हे शांती सूत्र आपण समजून घेऊ. आता मन शांत आहे म्हणजे असा व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. पण आता जो कृष्ण भावनेमध्ये नाही त्याचं मन मात्र अशांतच असतं, सतत इंद्रिय तृप्तीच्या नवीन नवीन योजना असा व्यक्ती करत असतो. कारण त्याला अज्ञान असतं भोगांचा हा म्हणजे काय विशेष असं स्वरूप आहे भोगाचं, की हा भोग करून मी सुखी होईन, तो भोग करून मी सुखी होईन, असं त्याला वाटतं. त्यामुळे तो अधिकाधिक भोग करण्यामध्येच प्रवृत्त असतो आणि अशा भोगांमध्ये व्यग्र असल्यामुळे मन हे अत्यंत त्याचं चंचल असतं, सतत भोगाकडे प्रवृत्त होत असतं आणि असा व्यक्ती हे भोग करण्यामध्ये कर्मबंधनात गुरफटत जातो आणि भोगांमध्येच लिप्त असल्यामुळे कृष्णांच्या पूर्ण विस्मरणात असतो आणि कृष्णांपासून दूर असल्याने अतिशय परिणामी दुःखही भोगत असतो. पण त्याला आता सुख कसं मिळणार, म्हणून मग अशांतस्य कुतः सुखम असं म्हटलेलं आहे. शांती हवी असेल तर इंद्रिय भोगांच्या इच्छा थांबल्या पाहिजेत. त्यासाठी जेव्हा इंद्रियांना आणि मनाला कृष्णांच्या सेवेत आपण जोडून घेऊ तेव्हा इंद्रिय भोगाच्या इच्छा प्रयत्नाविना क्षीण होतात. कारण इंद्रियांना कृष्णांच्या सेवेमध्ये उच्च असा रसाचा अनुभव प्राप्त होतो, ज्या समोर भौतिका मधले भोग हे तुच्छ स्वरूपाचे वाटू लागतात. अशा प्रकारे कृष्ण भावनेशी जो जोडला आहे त्यालाच ही शांती प्राप्त होऊ शकते. अन्यथा जो भौतिकामध्ये इंद्रिय भोग करतो आहे, इंद्रिय तृप्तीमध्ये व्यग्र आहे, त्याला अशी शांती प्राप्त होणं अशक्यच आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवांभसी. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भरकटणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावरती केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे इंद्रिय किती बलवान आहेत हे सांगितलंय. आता आपण बद्ध जीव म्हटले जातो कारण आपण भौतिक जगामध्ये आहोत. भौतिक जग हे मायाशक्तीच्या प्रभावाखाली येतं. मायाशक्तीचा प्रभाव प्रत्येक जीवावरती 3 गुणांच्या स्वरूपात पडतो आणि त्यामुळे इंद्रिय तृप्तीकडे असा व्यक्ती सहजपणे प्रवृत्त होतो. कारण बद्ध जीवाला कृष्ण भावनेशी तो जोडलेला नाहीये. त्यामुळे आनंद प्राप्त करण्याचा एकमेव साधन त्याला जे माहिती असतं ते म्हणजे इंद्रिय भोग. याशिवाय आनंद प्राप्त करण्याचं कुठलं साधन आहे याविषयी त्याला पूर्ण अज्ञान असतो. तो स्वतःला मी म्हणजे शरीर एवढंच मानत असतो आणि शरीराला सुख कशाने मिळेल तर इंद्रिय तृप्तीने. अनेकविध भोग करण्यामध्येच त्यामुळे तो व्यग्र राहतो. त्याला या पलीकडे उपभोगाच्या पलीकडे कुठल्या मार्गाने सुख मिळतं, आनंद मिळतो याबद्दल त्याला पूर्ण अज्ञान असतं आणि त्यामुळे इंद्रिय तृप्तीकडे तो सहज प्रवृत्त होतो. आता ज्या वेळेला असा व्यक्ती कुठल्या गुरु साधू शास्त्र यांच्या संपर्कात येऊन ज्ञान घेतो, पुढे ते ज्ञान मान्य करून त्यावरती या मार्गावरती दृढ वाटचाल करतो दृढपणे, तर त्यावेळेला त्याची प्रगती होऊ शकते. अन्यथा त्याचं अधोगतीच्या मार्गानेच तो जातो. तर श्रीला प्रभुपाद इथे आपल्याला समजवतात की हरे कृष्ण महामंत्राचा जप हा या अशा म्हणजे या गोष्टीसाठी आपल्याला करायला सांगतात की जो अज्ञानी व्यक्ती आहे तर त्याने निश्चितपणे हा मार्ग स्वीकार करत असताना कृष्णांबरोबर जोडून घेण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जप करायला लागलं पाहिजे, श्रवणम कीर्तनम केलं पाहिजे, ज्याद्वारे आता मन इंद्रिय ही आपण कृष्णांच्या चरणी लावण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि असं न करणाऱ्यांचं मात्र मन अतिशय चंचल असतं, अशांत स्वरूपाचं असतं. म्हणजे आता ज्याची इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये जोडलेली नाहीत ती कसं करतील ते या श्लोकामध्ये सांगितले. एक एक इंद्रियाची क्षमता आहे मनुष्याला भ्रमित करण्याची आणि ही इंद्रिय कशी आहेत, त्या इंद्रियानाम ही चरताम असं म्हटलंय. म्हणजे इंद्रिय भटकतात, विषयांकडे तीव्रतेने आकर्षित होतात. आणि आता 5 इंद्रिय आहेत बघा आपली, त्या प्रत्येक 5 इंद्रियांचे अनेकविध असे ते विषय. त्यामुळे आपल्या मनाचं काय होईल, किती भ्रमित होईल मन हे आपण कल्पनाच करू शकत नाही. आणि हे इथे सांगत असताना नावेचं उदाहरण दिलंय. जसं नाव अँकरने बांधलेली असते बघा किनाऱ्यावरती,
आणि ती तशी बांधलेली नसेल अँकरने, तर जोरदार वाहणारा वारा जर का इतस्ततः त्या नावेला भरकटत घेऊन जाईल. तसाच आपला अँकर हा कृष्ण भावना आहे. कृष्ण भावनेशी आपण जोडलेलो नसू तर इंद्रिय आपल्याला कुठल्या कुठे नेतील, एक एक इंद्रिय आणि त्यांच्या विविध इच्छा हे पूर्ण करून घेण्यामध्ये आपण कुठल्या कुठे जाऊन पोचू याची आपण कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे निम्न शरीर आपल्याला प्राप्त होऊ शकतं. अशा प्रकारे ही 5 इंद्रिय जर का भोगामध्ये प्रवृत्त झाली तर जशी हे आता ही नाव वाऱ्याच्या प्रभावामुळे वाहत जाईल कुठच्या कुठे, तशी आपली परिस्थिती होईल. भोग करण्यात आपण लिप्त होऊ, कर्मबंधनामध्ये अडकू आणि निम्न अशा प्राण्यांच्या आदी शरीरामध्ये आपल्याला जन्म प्राप्त होईल. कृष्णांपासून अत्यंत दूर जाऊ आपण आणि अंधकारमय जीवनामध्ये आपलं पतन होईल. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि वेळीच आपण आपल्या इंद्रियांना जर का थांबवायचं असेल तर कृष्ण भावनेशी त्यांना जोडणं हे आवश्यक आहे. आणि स्थिताधीर मुनी हे सगळं करत असतो हे आपल्याला सांगितलेलं आहे. हा, आता 68. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्यस् तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण इथे म्हणतात की ज्याची इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहेत तो इंद्रियांचे आवेग संयमित करू शकतो. आवेग म्हणजे काय? तीव्र इच्छा. हे आवेगच आपलं पतन घडवून आणतात. मनात इच्छा येते म्हणजे आवेग आला, मनाने त्यावर चिंतन सुरू केलं म्हणजे आसक्ती झाली आणि त्यामधून काम निर्माण झाला. मग हा आवेग पूर्ण करण्यासाठी इंद्रिय कार्यशील झाली. आता इथे बुद्धी खूप महत्वाचं कार्य करते. जी बुद्धी कृष्ण भावनेत संलग्न आहे ती योग्य अयोग्य जाणते. म्हणजे ती बुद्धी सबळ असते म्हणूया. अशी बुद्धी मनाचं नियंत्रण करू शकते, कारण या बुद्धीमध्ये क्षमता आहे इंद्रियांना कार्य करण्यापासून थांबवण्याची. म्हणजे बुद्धी सबळ असली तरच हे नियमन करू शकते. पण जी बुद्धी दुर्बळ आहे, कृष्ण भावनेमध्ये जी बुद्धी संलग्न नाही, मनही कृष्ण भावनेशी संलग्न नाही, बुद्धीही संलग्न नाही, त्याची इंद्रिय ही आवेगाच्या आहारी गेलेली असतात. मग अशी बुद्धी काय करते तर इंद्रिय तृप्तीच्या योजनाच बनवते. म्हणजे मन हे या बुद्धीला खेचून नेतं इंद्रिया भोगामध्ये. म्हणून तदस्य हरती प्रज्ञा म्हटलेलं आहे. प्रज्ञा म्हणजे बुद्धी. म्हणजे कोणीच मग अशा व्यक्तीला थांबवू शकत नाही की ज्याचं इंद्रिय मन आणि बुद्धी तिन्हीही भोगाच्या आहारी गेलेलं आहे. अशा जीवाचं अधोगती ही निश्चित असते. केवळ कृष्ण भावना हा एकमेव उपाय आहे यावरचा. तर त्यासाठी आपल्याला आता हे जे मार्गदर्शन असतं ना, हे गुरूंच्या द्वारे प्रशिक्षण आपण प्राप्त करतो. ते आपल्याला साधना करायला शिकवतात, मनाला इंद्रियांना कसं संयमित करायचं याचा मार्ग दाखवतात. आणि ही साधना आपण शिकत असतो म्हणून आपल्याला साधक असं म्हटलं जातं. आता बघा, जो चोर असतो तो चोरी करतो, त्याच्या मनात हे पापकर्म करण्याची इच्छा असते आणि त्यानुसार त्याची इंद्रिय कृती करतात. आता या व्यक्तीची जर का बुद्धी सबळ असेल तर त्याला त्याची बुद्धी संभाव्य धोके दाखवते. म्हणजे काय? पोलीस पकडतील, तुला शिक्षा होईल, हे समजून बुद्धी मन आणि इंद्रियांना थांबवू शकते. पण बुद्धी जर का सबळ नसेल, म्हणजे योग्य अयोग्य हे बुद्धीने तो व्यक्ती समजू शकत नसेल, तर चोरी करण्याच्या योजनेमध्येच बुद्धी सहभाग घेते. म्हणजे कुठे चोरी करूया, कशी करूया, केव्हा करायची, हे सर्व बुद्धीत लावू शकते. हा प्लॅन किंवा योजना बुद्धी बनवते. तर हा जो संयम आहे ना इंद्रियांच्या वरती आणि मनाच्या वरती, हा प्राप्त करण्यासाठी बुद्धी कृष्ण भावनेशी जोडलेली हवी. आणि केवळ अशी बुद्धीच नियमन या दोघांचं, इंद्रियाचं आणि मनाचं करून अधोगतीकडे जाण्यापासून थांबवू शकते. तर स्थिताधीर मुनीने ही स्थिती मात्र प्राप्त केलेली असते, कारण तो कृष्ण भावनेशी किंवा कृष्णांशी सतत जोडलेला असतो. आता 69. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. या निशा सर्वभूतानां तस्यै जागर्ति संयमी यस्यै जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनींची रात्र असते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आपण समजून घेतलं की स्थिताधीर मुनीची जी अवस्था आहे ती म्हणजे त्याची इंद्रिय संयमित झालेली आहेत आणि ही अवस्था प्राप्त करण्यासाठी साधकाला अभ्यास करावा लागतो. प्रत्येक इंद्रियच कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून घेतलं तर मग ती नियमित होऊ शकतात, संयमित होऊ शकतात. जसं की आता जिभेला संयमित करण्याचा अभ्यास म्हणजे कृष्ण प्रसादच ग्रहण करायचा आणि जिभेने हरिनामाचा जप करायचा आणि याचा लाभ काय होईल तर जीभ संयमित होईल. इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न म्हणजे इंद्रिय निग्रह असं म्हटलं जातं आणि स्थिताधीर मुनीसाठी हा इंद्रिय निग्रह अत्यंत स्वाभाविकपणे तो करू शकतो. इंद्रिय इंद्रियांच्या भौतिक विषयात त्याला रसच नसतो, म्हणजे इंद्रिय उपभोगांच्या विषयात त्याला अजिबात रस नसतो. पण आता एखाद्या साधकाला अभ्यास करत करत क्रमशः ही अवस्था प्राप्त होते. आता आपण साधक आहोत त्यामुळे आपल्याला गुरूंनी सांगितलेले साधनेचे नियम पाळले पाहिजेत, तेव्हाच आपण इंद्रिय निग्रहाच्या मार्गावरती प्रगती करू शकू. आणि लक्षात ठेवून की ही इंद्रिय कशी आहेत त्यांच्या विषयांकडे केव्हाही आकर्षित होऊ शकतात, आपल्याला त्यांच्या उपभोगांकडे घेऊन जाऊ शकतात. कारण इंद्रिय संयमित केली तरी इंद्रियांचं त्यांच्या विषयाकडे असलेलं आकर्षण हे कायम राहतच, ते जात नाही आणि ते संपवता पण येत नाही, केवळ यांचं नियमन करता येऊ शकतं. आता हे इतक्या आणि हे जे अधोगतीच्या दिशेने जाणं असतं किंवा इंद्रिय जी कृती करतात आवेगावरती, हे इतक्या पटकन होतं की कळणारही नाही. म्हणजे आपण हायवेवरती जात असताना बघा कधी ट्रकच्या मागे लिहिलेलं असतं ना, सावधानी हटी दुर्घटना घटी, तसंच या साधकाचं असतं. जरा त्याचं तो सतर्क राहिला नाही तर इंद्रिय केव्हा त्यांच्या विषयाकडे आकृष्ट होऊन त्याला अधोगतीच्या दिशेने नेतील हे काही सांगता येत नाही. आणि जेव्हा तो काम निर्माण होतो तेव्हा त्याला नियंत्रणात आणणं फार कठीण असतं. त्या आवेगाला थांबवणं सद्विवेक बुद्धीला जमत नाही. तर त्यासाठी बुद्धीला वळण लावलं पाहिजे, ती सबळ बनवली पाहिजे. कृष्ण भावनेशी जोडून भक्तांचा संग ठेवला पाहिजे, सातत्याने भगवद्गीता श्रीमद भागवतम याचं श्रवण पठण केलं पाहिजे, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही चिकाटीने साधना करत राहिली पाहिजे. आता जो स्थिताधीर मुनी आहे ज्याचा हा इंद्रिय निग्रह झाला आहे त्याच्यासाठी इंद्रिय उपभोगांचे विषय हे रात्री समान असतात असं म्हटलंय. रात्री समान म्हणजे काय की तो त्यांच्या प्रती उदासीन असतो. रात्र म्हणजे आपल्यासाठी निद्रावस्था असते बघा, शून्य कार्यशीलता असते, आपण काही करत नाही त्यावेळेला. तसा हा स्थिताधीर मुनी भौतिक विषयांच्या बद्दल निरासक्त असतो. आणि आपण शिकलोय ना की जसं आता एखादी अन्न खातो आपण, असं अन्न आपण आपल्या स्वादासाठी खाल्लं मग ते शाकाहारी का असेना, ते मात्र आपल्या जिभेच्या तृप्तीसाठी आपण खातो, म्हणजे त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्याला कर्माचं फळ लागतं. पण जेव्हा भगवंतांना अर्पण करून आपण खातो त्यावेळेला या कर्माचं आपल्याला फळ लागत नाही. म्हणजे हे कार्य आपण कसं करतो, शिकून कार्य करतो, हे आपण शिकतोय. पण स्थिताधीर मुनी पूर्ण प्रशिक्षित आहे. कृष्णांना अन्न अर्पण न करता ग्रहण करण्याचा तो विचारच त्याच्या मनामध्ये येत नाही. म्हणजे कारण तो पूर्णपणे निरासक्त आहे. हा जो सर्वसामान्य मनुष्याच्या साठी जो जिभेचा आवेग आहे ना की मला हे खावंसं वाटलं आणि कृष्णांना अर्पण करता मी खाल्लं, हा असा विचारही त्याच्या मनामध्ये येत नाही. एवढं त्याचं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण झालेलं आहे. तो अन्न खाणार म्हणजे कृष्णांना अर्पण करूनच खाणार. पण जो आता भोगी आहे, इंद्रिय निग्रहाच्या प्रती निरासक्त आहे, त्याला इंद्रिय निग्रह इंद्रियांचं नियमन हे काहीच माहिती नाहीये. तो केवळ इंद्रिय आणि त्यांचे विषय एवढे जाणतो आणि त्यामुळे तो भोग करत असतो. तर भोगीसाठी इंद्रिय नियमन ही अवस्था मात्र निद्रिस्त अवस्था आहे. पण स्थिताधीर मुनी मात्र याच वेळेला इंद्रिय निग्रहाचे प्रयत्न करतो, सर्व इंद्रियांना कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न करून इंद्रिय नियमन करण्यात यशस्वी होतो आणि कार्यशील असतो हे करण्यामध्ये, तत्परतेने हे इंद्रिय नियमन करू शकतो. तर ही वेळ त्याच्या जागृतीची असते. म्हणून इथे असं म्हटलंय की सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते. तर पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपूर्यमाणमचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो, त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की गेल्या काही श्लोकांपासून आपण इंद्रिय संयमनाबद्दलच शिकतोय. म्हणजे तीच तीच गोष्ट कृष्ण वेगवेगळ्या श्लोकांमधून सांगतायत. इंद्रिय संयमनाचं महत्व. बद्ध जीवाला त्याचं हित कशामध्ये आहे हे माहिती नसतं. त्यामुळे परत परत ती गोष्ट ठासवली जाते ना सांगून. तसं सांगितलेलं आहे की आत्मसाक्षात्कार जर का प्राप्त करायचा असेल तर इंद्रियांची इच्छा ही सगळ्यात मोठी बाधा आहे अशा व्यक्तीच्या प्रगतीमध्ये. इंद्रिय संयमित करण्याचा कुठलाही भौतिक मार्ग नाही, पण इंद्रिय जेव्हा कृष्ण भावनेशी संलग्न होतात तेव्हा मात्र विना प्रयत्न सहजपणे ती संयमित होऊ शकतात. तर खूप अर्थपूर्ण असा हा श्लोक आहे 70वा. इथे स्थिताधीर मुनींचंच वर्णन सांगितलेलं आहे. तर शरीराच्या वेगळ्या वेगळ्या आपल्या गरजा असतात बघा. कधी आपल्याला भूक लागते, कधी झोप येते. अशा आवश्यकतेनेही हा स्थिताधीर मुनी प्रवाहित नसतो. सर्वसामान्य मनुष्याचं असं नसतं बघा. सर्वसामान्य मनुष्याला भूक लागली, झोप आली तर तो लगेच विचलित होतो. म्हणजे तहान, भूक, झोप अशा शारीरिक गरजांनी मात्र सीताधीर मुनी विचलित होत नाही. त्याच्या आत्मसाक्षात्काराच्या ध्येयावरती तो स्थिर असतो. आता समुद्र समुद्र कसा पाण्याने नेहमी भरलेला असतो, तरीही तो मर्यादित राहतो. समुद्रकिनारी ज्यांचं घर आहे असे लोक जाणतात की समुद्र मर्यादेचं उल्लंघन करत नाही. म्हणून इथे अचलम प्रतिष्ठम असा शब्द आलाय बघा, अचल प्रतिष्ठम. समुद्राने मर्यादा जर का पाळली नसती तर केव्हाच इथपर्यंत आला असता, कारण पाणी तर असतंच समुद्रामध्ये. पण महाप्रलय किंवा सुनामी इत्यादी घटना जर का सोडल्या तर त्यामध्येच तो उल्लंघन करतो मर्यादेचं. सामान्यतः समुद्र आपल्या मर्यादेचं उल्लंघन करत नाही. म्हणजे पाण्याने पूर्णपणे भरलेला असला तरीही तो मर्यादेत राहतो, सीमा उल्लंघन करत नाही. किंवा आता एखादा ग्लास असेल बघा, ज्याच्यामध्ये आपण पाणी भरू लागलो, ते ग्लास जेव्हा पूर्ण भरेल तेव्हा त्याच्यातून पाणी बाहेर पडू लागेल. म्हणजे पाण्याने सीमा ओलांडली असं म्हणतो आपण. समुद्र मात्र तुडुंब भरलेला आहे. त्यात सतत वेगवेगळ्या नद्यांचे प्रवाह प्रवेश करतायत आणि अधिकच पाणी वाहून आणतायत. तरीही तो मर्यादित राहतो. म्हणजे उन्हाळा असेल तर समुद्र आटलाय किंवा पावसाळा आहे म्हणून तो खूप भरलेला आहे असं नसतं. आपल्याला तेवढंच पाणी दिसतं. तो तसाच राहतो, मर्यादेचा भंग होत नाही. तसंच उन्हाळा म्हणजे दुःख, पावसाळा म्हणजे सुख, या दोन्ही स्थितीमध्ये हा स्थिताधीर मुनीही मर्यादेतच राहतो, सम अवस्थेमध्ये असतो. सुख दुःख येत जात राहणार आहे हे त्याला माहिती असतं, पण तो आपल्या ध्येयापासून दूर होत नाही. त्याचे प्रयत्न आत्मसाक्षात्काराच्या दृष्टीने सुरूच असतात. म्हणजे शरीराच्या गरजा तो पाळतो, पण ध्येय त्याचं आत्मसाक्षात्काराचं असतं. म्हणजे भूक लागली म्हणून मग तो हे खाऊया का की ते खाऊया, मग इथे जाऊया का ते खायला, का तिकडे जाऊन आणूया, असे वेगवेगळे भोग विषयांचा विचार तो करत नाही. साधं सरळ सात्विक अन्न, ताजं असं अन्न तो शिजवतो, प्रथम कृष्णांना अर्पण करतो आणि प्रसाद ग्रहण करतो. आणि मग परत आपल्या आत्मसाक्षात्काराच्या ध्येयामध्ये मग्न होतो. किंवा आता आज खूप थंडी आहे म्हणून पांघरून ओढून झोपी जात नाही, तर योग्य ते गरम कपडे घालून शरीराचं रक्षण करून आपलं कृष्ण भावनेतलं ध्येय गाठण्यासाठी तो कार्यशील राहतो. मग थंडी असेल, उन्हाळा असेल, हे त्याच्या ध्येयाच्या आड येत नाहीत. या गोष्टींचं निवारण करण्यात त्याचं जीवन जात नाही. सामान्य मनुष्याचं मात्र असं नसतं बघा. आज उन्हाळा आहे तर मनुष्य मग उन्हाळ्यावरतीच काहीतरी उपाय करेल. एसी लावायचा, पंखा लावायचा, आज काही सरबतच करूया, म्हणजे तशा प्रकारचं असतं. आणि सीताधीर मुनी मात्र ह्या अशा गोष्टींकडे विशेष लक्ष देत नाही. योग्य ती खबरदारी घेतो आणि ध्येय गाठण्यासाठी मात्र तो तत्परतेने त्याच्यामध्ये कार्य करतो. ध्येय कुठलं? कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायचं. तसंच आहार, निद्रा, भय, मैथून या सर्व इच्छाही त्याच्या मनामध्ये येतात आणि जातात. त्यांच्यावरती हा स्थिताधीर मुनी कार्य करत नाही, कारण त्याचं ध्येय वेगळं आहे, पक्क आहे ते. आणि ते करीत असताना त्याला परम आनंदाचा अनुभव येत असतो, संतुष्टी मिळत असते कृष्णांबरोबर जोडून घेतल्यामुळे. आणि त्यामुळे भौतिक भोगांकडे तो जराही आकर्षित होत नाही. विचार येत जात राहतील भौतिक भोगांचे, पण त्यावरती कृती करायला तो प्रवृत्त होत नाही. आणि क्रमशः त्यामुळे या अशा इच्छा कमीच होत जातात, कारण त्यांच्यावर काही कृतीच होत नाही. आता भावभक्ती आपण जी स्टेज आहे, ज्याला आपण म्हणतो ना भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत, तर जो साधक असतो तो क्रमशः त्या पायऱ्या चढत जातो. शेवटची स्थिती काय आहे? प्रेमभक्तीची आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे तो व्यक्ती कृष्ण भावना भावित होतो, किंवा ज्याला शुद्ध भक्ताची स्थिती आहे. त्याच्या आधीची जी स्थिती आहे भावभक्ती, या स्थितीला या इच्छा नसतातच. भौतिक भोगाच्या कुठल्याही इच्छा
या व्यक्तीच्या मनामध्ये, साधकाच्या मनामध्ये राहत नाही. म्हणजे भगवत भक्तीमध्ये भक्त एवढा रममाण असेल की भौतिक भोगाचं पूर्ण विस्मरण असेल त्याला. म्हणजे खूप उच्च अवस्था आहे ज्याची आपण केवळ इथे वाचून कल्पना करू शकतो. पण अशा प्रकारे कृष्ण भावना भावित जो आहे तो परिपूर्ण आहे. त्याला भौतिक भोगांपासून काहीही प्राप्त होत नाही. इंद्रिय तृप्ती म्हणजे अपूर्णता आहे. कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीपासून ते सुख मला प्राप्त होईल असा भ्रम आहे. म्हणून सदैव अशा व्यक्तीचं मन अशांत असतं आणि ते सुख, ती पूर्णता प्राप्त करण्यासाठी अयोग्य ठिकाणी तो कार्य करतो किंवा ते सुख शोधतो. आणि या उलट भगवत भक्ती ही परिपूर्ण अवस्था आहे. आपल्याला समजायला हे जरी अवघड वाटलं तर पण भक्त जो आहे किंवा हा जो साधक आहे भगवंतांच्या बरोबर जोडला गेल्याने भौतिकाची त्याला पूर्ण विरक्ती होते, आत्मसंतुष्ट असा होतो. कारण आत्म्याला जे हवं आहे ते त्याला भगवत भक्तीमध्ये प्राप्त होतं आणि ते भौतिकामध्ये चुकीच्या ठिकाणी तो शोधत होता हेही त्याला समजतं. म्हणजे प्रत्येक मनुष्य बघा सुख शोधतच असतो पण भौतिकामध्ये ते अयोग्य ठिकाणी शोधलं जातं. त्याने भगवत भक्तीमध्ये जोडून घेतलं तर त्याला हा असा अखंड प्रवाह आनंदाचा किंवा सुखाचा प्राप्त होतो. त्यापुढे त्याला मग भौतिकातले भोग हे तुच्छ वाटू लागतात. हे स्थिताधीर मुनीची स्थिती झाली. आता आता या विरुद्ध स्थिती म्हणजे एखाद्या भोगीची असते. त्याने सर्व भोग आपलं जीवन भोग इच्छा पूर्ण करण्यामध्ये जरी घालवायचं ठरवलं, भोगाची वस्तू जरी त्याला प्राप्त झाली तरी ती पूर्ण सुख देऊ शकत नाही. म्हणून मग अजून भोग करूया, अजून भोग करूया, त्याने सुख मिळेल अशी त्याची स्थिती असते. पण तो काही मिळत नाही हे मात्र सत्य आहे. काहींना बघा सारखे नवीन मोबाईल, नवीन कपडे हे विकत घेण्याचं खूप असं आवडतं. नवीन मोबाईल मध्ये आता काय वेगळं असणार, त्याच गोष्टी असतात, तेच युट्यूब, तेच व्हॉट्सअप, पण तरीही ते बदलत राहतात. मग अशा वेळी त्यांचं मन काय सांगतं की हाच मला मोबाईल पाहिजे होता, हेच मला मॉडेल पाहिजे होतं, हाच मी शोधत होतो. आता खरं बघितलं तर सगळे फोन हे सारखेच असतात, पण आता तो त्याने विकत घेतला, खूप पैशाने विकत घेतला, पण मग मिळतं का समाधान? तो आनंद काही वेळच टिकतो. मग परत असं किंवा एखादी स्त्री असेल जी बरेचदा साडी घेण्याचा तिला विचार येतो, जाऊन ती साडी घेऊन येते किंवा दागिना एखादा घेऊन येते, पण नंतर आपल्याला वाटतं की घरी आणल्यानंतर की कुठली तरी जी आधीच्या दुकानात बघितली होती ना ती साडीच बरी होती. तर म्हणजे हे भोगाचं स्वरूपच असं आहे, समाधान ते देत नाही. मग हे जे विषय असतात ना ते मात्र भोगाचे वेगळे वेगळे असतात. कोणाच्यासाठी ते कपडे असतील, कोणाच्यासाठी ते घर असेल एखादं, कोणाच्यासाठी एखादी व्यक्ती पण असेल की ती व्यक्ती मला मिळाली ना तर मी आनंदी होईन. पण हे असं राहत नाही, कुठेतरी ही अपूर्णता, हे समाधान मात्र पूर्ण मिळत नाही. भौतिक भोगाचं हे स्वरूपच आहे. आता भक्ताच्या मनात हे मात्र विचार क्रमशः हे असे भौतिक भोगांच्या बद्दल कमी होऊ लागतात. कारण कृष्ण भावनेशी तो जोडलेला असतो. तुम्ही भक्तांचं बघितलं तर तेही स्वच्छ कपडे घालतात, चांगले कपडे घालतात, पण त्या कपड्यांवरती त्याचं लक्ष पूर्णतः केंद्रित नसतं. सामान्य मनुष्य जो कृष्ण भावनेशी जोडलेला नाहीये तो आपल्या कपड्यांच्या विषयी अतिशय जागरूक असतो. रंग कुठला, आज मी कुठले कपडे घालणार, कुठल्या ब्रँडचे असणार, ते कुठून घेणार, मग कपड्याचं टेक्स्चर, पोत काय आहे, रंगाची छटा, हिरव्या रंगाची कुठली छटा आहे, म्हणजे असे अनेक पर्याय. आणि मग कुठून तरी शोधून आणतात अशी साडी किंवा ड्रेस, पण तो फार काही समाधान देत नाही. भगवत भक्ताचं हे ध्येय नसतं. घर जरी असेल तरी तो विचार कसा करतो, हे घर घेण्याचं सामर्थ्य मला भगवंतांनी दिलेलं आहे म्हणून मी हे घर घेऊ शकलो. आता या घरात राहून मी कृष्णांची भक्ती करेन, इथे ज्ञान प्राप्त करेन, भगवंतांच्यासाठी भोग तयार करून अर्पण करेन, रोज भगवद्गीता, श्रीमद भागवतम इथे वाचण्यासाठी, श्रवण पठण करण्यासाठी मी वेळ देईन. म्हणजे ही जागा मी एका मंदिरासारखी बनवेन. भक्ताचं घर हे स्वच्छ असतं, गरजेपुरत्या सर्व गोष्टी असतात त्याच्यामध्ये, शरीराला आवश्यक सुख सुविधा असतील, पण त्याचं ध्येय काय असतं, या घरात राहून भक्ती करणं हे असतं. भोगी व्यक्तीसाठी नवीन घर म्हणजे हे घेऊ का ते घेऊ, कशाहून म्हणजे एकाहून एक सुखसोयी करण्यासाठी तो उत्सुक असतो, पण त्याने समाधान मिळत नाही. मग ते मिळालं नाही समाधान म्हणून मग एक अपुरा आहे म्हणून अजून एखादंही घर घेतो, पण त्याने संतुष्टी मिळत नाही. कारण भौतिकाचं हे स्वरूपच असं आहे, म्हणतो ना ग्रास इज ग्रीनर ऑन द अदर साइड, तसं ते होतं. आणि असा विचार करणाऱ्यांना शांती मिळणं मग अशक्य असतं.
आणि सतत वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतात हे लोक, कारण त्यांना समाधान मिळत नसतं आणि भौतिक बंधनामध्ये ते अडकत जातात. त्यातून मुक्त होण्याची इच्छाही त्यांना नसते, कारण त्यामुळे म्हणजे त्यांना अज्ञानच असतं ह्याच्यातून कसं सुटका करून घ्यायची, आणि त्यामुळे हे असं चक्र सुरूच राहतं. कृष्ण भावना भावित व्यक्ती हा कसा असतो, तर इथे शब्द आहे आपूर्यमाणम. आपूर्यमाणम म्हणजे काय? भरलेला, तृप्त, संतुष्ट, समाधानी असतो. आणि कशामध्ये? भक्तीमध्ये, कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्यामुळे. आणि आपूर्यमाणम हे वर्णन कोणासाठी इथे सांगितलेलं आहे श्लोकामध्ये? समुद्राला. समुद्र कसा मर्यादेमध्ये दृढ राहतो, कितीही नद्यांचे प्रवाह आले तसाच तो मर्यादेमध्ये राहतो. तसंच या सीताधीर मुनीच्या मनामध्ये कितीही भौतिक इच्छा आल्या तरी तो शांत राहतो, आनंदी राहतो आणि आपली मर्यादा सोडत नाही, कृष्ण भावनेशी सतत जोडलेला राहतो. आता पुढचा बघू 71. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, दोन निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये निस्पृह असा शब्द आलेला आहे. निस्पृह म्हणजे काय? इच्छारहित असणं, म्हणजे भौतिक भोगाच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा नसणं. जिथे आपण स्वतःला शरीर मानतो तिथे आपल्यामध्ये मिथ्या अहंकार आला. मिथ्या अहंकार म्हणजे कर्तेपणाची भावना आली. मी करतो म्हणजे मी करता, त्यामुळे मी भोगणार, पण मी भोगता असं. आता स्वामित्व गाजवण्याची इच्छा येते कर्तेपणामुळे, आणि मग या शरीराच्या संबंधित सर्व गोष्टींचा स्वामी मीच. माझं घर, माझी जमीन, माझी संपत्ती, माझं कुटुंब, असं जे माझं माझं जे आहे ना, हे स्वामित्वाची भावना झाली, कारण कर्तेपणाच्या भावनामुळे तयार झालेली आहे. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती स्वामी कृष्णांना मानतो, तेच भोक्ता आहेत, मी त्यांचा सेवक आहे अशी त्याची धारणा असते. आणि कृष्णांची म्हणजे माझ्या स्वामींची सेवा करणं हा माझा धर्म आहे असा त्याचा विचार असतो. आता बघा, हेच अर्जुन करत होताना स्वतःला शरीर मानून माझे नातेवाईक, माझे स्वजन आणि त्यांची हत्या होईल यासाठी त्याने युद्ध करायचं नाही असं ठरवलं होतं. शरीर मानूनच त्याने हा विचार केला होता. पण जेव्हा अर्जुन पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला तेव्हा त्याने युद्ध केलं, कारण त्याने युद्ध करावं अशी कृष्णांची इच्छा होती. कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांची आज्ञा मानणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून अर्जुनाने युद्ध केलं. स्वतःला त्याला युद्ध करायची इच्छा नव्हती, पण कृष्णांच्या साठी त्याने अर्जुनाने पूर्ण आपल्या सामर्थ्यानिशी उत्साहाने युद्ध केलं. सर्व काही कृष्णांच्या अधिपत्याखाली आहे हे कृष्ण भावना भावित व्यक्ती जाणतो, आणि तो स्वतःला स्वामी मानत नाही. कृष्ण हे परिपूर्ण आहे, सर्वश्रेष्ठ आहेत आणि मी त्यांचा अंश आहे हे समजणं म्हणजे कृष्ण भावना भावित होणं, आणि हे शांती मिळण्यामागचं मूळ कारण आहे. आता इथे समजून घेऊया, इच्छा करणं हे जीवाचं स्वरूपच आहे. म्हणजे जोपर्यंत व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या मनामध्ये इच्छा असणारच. इच्छा करणं तो थांबवू शकत नाही. जीव म्हणजे इच्छाशक्ती, आणि ही इच्छाशक्ती नसेलच जीवामध्ये तर तो निर्जीव झाला किंवा तो मृत झाला. पण कुठली इच्छा यायची किंवा कुठली इच्छेचा त्याग करायचा हे हे ठरवू शकतो. कुठली इच्छा त्यागायची म्हणून आपल्याला सांगितलंय इथे, तर भोगाची, कामान्य म्हणजे इंद्रिय तृप्तीची इच्छा त्यागायची असं म्हटलंय. मग सर्वान असा शब्द आहे. सर्वान म्हणजे सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छा त्यागल्या पाहिजेत. कोणी? पुमान म्हणजे असा व्यक्ती, असा मनुष्य म्हणूया. मग चरती म्हणजे जो जगतो किंवा राहतो. निस्पृह म्हणजे जे मला प्राप्त आहे त्याला त्यागून, आणि पुढे प्राप्त होणाऱ्या भोगांनाही त्यागून. आणि कसा राहतो तो? निरहंकार म्हणजे मी शरीर नाही या भावनेचा तो त्याग करतो. आणि निर्मम म्हणजे या शरीराच्या संबंधित ज्या वस्तू आहेत त्या माझ्या नाहीत अशा प्रकारे जो राहतो, अशी विचारांनी जो राहतो, त्या व्यक्तीला मात्र शांती प्राप्त होते, असं या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय. आणि ही शांती कशी असते? खरी शांती असते. ही शांती अढळ शांती म्हणूया, जिचा नाश होत नाही. आता 72. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति
स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता स्थिताधीर मुनीची लक्षणं सांगण्यातला हा शेवटचा श्लोक आहे. 55व्या श्लोकापासून कृष्ण स्थिताधीर मुनीबद्दल आपल्याला ज्ञान देत आहेत, ते आता इथे 72व्या श्लोकापर्यंत सांगितलेलं आहे. म्हणजे आता इथे काय सांगितलंय की जो कृष्ण भावना भावित आहे तो मोहित होत नाही, म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या योजना बनवत नाही. या गोष्टीनेच आपण स्वतःचंही परीक्षण करू शकतो बघा, की आपण किती कृष्ण भावना भावित आहोत. आपण इंद्रिय तृप्तीच्या किती योजना बनवत आहोत यावरून आपण ठरवू शकतो की आपण कृष्ण भावनेचा स्वीकार केला आहे की नाही. बहुतांश लोक केवळ इंद्रिय तृप्तीच्याच योजना बनवत असतात. इथे जाऊया, ते खाऊया, हे विकत घेऊया. त्यांच्या योजनेमध्ये, ह्या सगळ्या इंद्रिय तृप्तीच्या योजनेमध्ये कुठली तरी एक त्याचा काय म्हणतात तो एक पॉइंट हा असतो की कधीतरी मला भगवद्गीता समजून घ्यायची आहे, भगवद्गीतेचं पुस्तक वाचायचं आहे. ही एक इच्छा असते म्हणजे. आणि भक्ताच्या इच्छा मात्र कशा असतात, तो भगवद्गीतेच्या संपर्कात असतो, म्हणजे कृष्णांच्या संपर्कात असतो. मग त्याचे दिनचर्येमध्ये भगवद्गीतेचं श्रवण पठण, भागवतमचं श्रवण पठण हे नित्य होत असतं. इतरही काही ज्या सेवा असतात कृष्णांच्या संबंधित तो त्या करत असतो. कृष्णांना भोग अर्पण करत असतो आणि तेच खात असतो. आपल्या परिवार, आपले नातेवाईक यांना तो कृष्ण भावनेशी जोडायला तत्पर असतो. म्हणजे त्याच्या भौतिक इच्छा आता हळूहळू क्रमशः कमी होऊ लागतात. जशी इंद्रिय संयमित होतात त्याची अधिकच कृष्ण सेवेमध्ये तो जोडला जातो आणि भौतिकाच्या मोहामधून असा व्यक्ती क्रमशः मुक्त होत जातो. आता विचार करा, जेवढं अधिक आपल्याला आपण कृष्ण सेवेमध्ये जोडून घेऊ, श्रवणम कीर्तनम स्मरणम करू, तेवढा आपण अधिक मोहरहित होत जाऊ. आता हा असा सराव जो रोज करतो तर क्रमशः मग जीवनाच्या अंतिम क्षणीही निर्मोह स्थितीमध्ये जर का राहिला तर भगवत धामाची प्राप्तीही करू शकतो. तर इथे सरावाला खूप महत्व दिलंय. आपण म्हणतो ना, कृष्ण भावनेमध्ये प्रामाणिक प्रयत्न हवेत. आता उदाहरण घेऊया. आपल्यापैकी प्रत्येक जणाने कधी ना कधी तरी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चालवायला शिकलीये. मग कुठे गिअर असतो, कुठे क्लच असतो गाडीचा, कुठे ब्रेक असतो, ऍक्सिलरेटर असतो, हे सगळं जाणून एकत्रित त्याचा समन्वय कसा करायचा, म्हणजे या सगळ्या गोष्टी कोऑर्डिनेट कराव्या लागतात. ते करत असताना चौफेर लक्ष ठेवावं लागतं आपल्याला गाडी चालवताना. आपली गाडी कोणाला स्पर्श करत नाही, कोणी येऊन आपल्या गाडीवरती आदळत नाही. येणारे जाणारे लोक, कोणी अचानक मध्ये येतं, कोणी रस्ता क्रॉस करत असतं, कुठे रस्त्यावर खड्डा असतो, मध्येच सिग्नल असतं. या सगळ्या गोष्टीचं भान आपण ठेवायला लागतं. तर सुरुवातीला हे करणं आपल्याला खूप अवघड वाटतं. ते करताना एकदा आपली गाडी बंद पडते, परत आपण चालू करतो. पण या प्रयत्नामध्ये आपण टिकून राहिलो ना, तर मग आपण गाडी चालवायला पण शिकतो आणि आपला सराव सुरू ठेवतो. मग जवळच्या ठिकाणी आपण काही आपल्याला आणायला जायचं असेल तर गाडी एकट्याने चालवत घेऊन जाण्याचा आत्मविश्वास पण आपल्यामध्ये येतो. आणि अगदी सरावाने आता चालू ठेवला आपण सराव, तर मग काही मनात विचार आला तरी आपण मग चावी घेतली, काही आणायचं असेल तर गाडी रिव्हर्स केली, पार्किंग मधून वळवून रस्त्यावरती नेली, जिथे जायचंय तिथे आपण सुरक्षितपणे जाऊन पोहोचलो. कोणी आपल्या बरोबर असेल गाडीमध्ये तर त्या व्यक्ती बरोबर गप्पा मारत, त्याच्या बोलण्याकडे लक्ष ठेवत हे सगळं आपण सहजगत्या करू शकतो बघा. म्हणजे एकेकाळी जी गोष्ट आपल्याला खूप कठीण वाटत होती, अशक्य वाटत होती, तीच गोष्ट आता सहजपणे आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला ही अशापैकी गोष्ट करण्याचा हा अनुभव असतो. असंच हे कृष्ण भावनेचं स्वरूप आहे. इथे आपले प्रयत्न महत्वाचे आहेत. रोज आपल्याला हे प्रयत्न थोडे थोडे करत राहायला पाहिजे. रोज श्रवणम कीर्तनम स्मरणम हे करत राहायचं, ह्याला महत्व आहे. सोडायचं नाही. अडचणी येणार, भौतिकामध्ये माया प्रलोभन दाखवणार, पण किती निग्रहाने एक एक पाऊल आपण प्रगती करतो ह्याला महत्व आहे. हा निश्चय आपला असला पाहिजे. मग आपला निश्चय बघून कृष्ण आपल्यावरती कृपा करतात. या मार्गावरती प्रगती आपण कृष्ण कृपेने किंवा कृष्णांचे जे शुद्ध भक्त असतात त्यांच्या कृपेनेच करू शकतो. पण इथे इच्छा आपली असते, म्हणून आपण प्रयत्न करतो. आणि आपल्या हृदयामध्ये स्थित आहेत कृष्ण, आपण म्हणतो परमात्मा स्वरूपात, ते आपले प्रयत्न बघत असतात. जे आपण
आपण प्रयत्न करतो ते त्यांच्यापासून लपवू शकत नाही, त्यामुळे आपल्यावरती ते कृपा प्रदान करतात. मग ज्या प्रमाणात आपण हे प्रयत्न करू त्या प्रमाणात कृष्ण आपल्यावरती कृपाही प्रदान करतात. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण ठरवतो की मला भौतिकामध्ये रमायचं आहे, इंद्रिय तृप्ती करायची आहे, का मला भौतिकातून सुटका करून कृष्णांकडे जायचंय आणि किती प्रमाणात कृष्णांपर्यंत जोडून घ्यायचे, हे स्वातंत्र्य आपल्याकडे. ज्याचं जेवढं समर्पण अधिक आहे तर त्याची क्रमशः प्रगतीही त्या दिशेने होणार आहे. आणि मग अंतकाले म्हणतो ना, इथे काय म्हटलेलं आहे, अंतकाले ब्रह्मनिर्वाणम रुच्छती, म्हणजे मग भगवद्धामाची असा व्यक्ती प्राप्तीही करू शकतो. तशा प्रकारे हा आपला दुसरा अध्याय इथे संपलेला आहे. खूप महत्वाचा अध्याय होता. संपूर्ण या ग्रंथाचा, भगवद्गीतेच्या ग्रंथाचा सारांश मानला जातो हा दुसरा अध्याय. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग हे सर्व भगवद्गीतेचे विषय आहेत. याची चर्चा या अध्यायामध्ये थोड्या फार प्रमाणामध्ये केलेली आहे. ब्राह्मण आणि कृपण यातला फरक आपण या अध्यायामध्ये जाणून घेतला. शरीर आणि आत्मा हे कसे एकमेकांपासून वेगळे आहेत हे बघितलं. शरीराची कर्तव्य कुठली, आत्म्याची कर्तव्य, या दोन्ही करण्याच्या मागचं महत्व आपण पाहिलं. आणि कृष्ण अर्जुनाला म्हणाले, तुझ्या क्षत्रिय धर्माचं तू पालन कर. तसंच आपण पाहिलं की आध्यात्मिक प्रगती आपण जेव्हा करतो ती कधीही नष्ट होत नाही. आत्म्यामध्ये जे काही शुद्धी केलेली असते कृष्णांच्या साठी कार्य करून, सेवा कार्य करून, ती आत्म्याच्या बरोबर जाते. पण भौतिक जगात मात्र असं होताना दिसत नाही. जे पण भौतिक ज्ञान आपण घेतलेलं असेल, अगदी सर्वोच्च पातळीचं ज्ञान असेल, तरी मृत्यू समयी हे ज्ञान आपल्याकडून काढून घेतलं जातं. पुढील जन्मी आपण ते बरोबर घेऊन जाऊ शकत नाही शिक्षण. आणि मग कृष्ण शेवटी अर्जुनाला सांगतात की माझ्यासाठी कार्य कर, निष्काम कर्मयोग जो म्हटला, माझ्या आनंदासाठी कार्य कर, कर्माचं फळ मला अर्पण केल्याने तुझी चित्तशुद्धी होईल आणि तुझी प्रगती होईल. तर हा इथे आता हा अध्याय दुसरा संपतो. आता पुढे विस्ताराने आपण पुढच्या अध्यायापासून कर्मयोग शिकणार आहोत. आज आता वर्ग आपला लवकर संपलेला आहे, त्यामुळे या गोष्टीवरती आधारित आपण एक छोटीशी गोष्ट आता ऐकूया. आता हा भगवद्गीतेचा जो दुसरा अध्याय आहे, या अध्यायाला गीतेचं सार असं म्हटलंय श्रीला प्रभुपादांनी. कारण भगवद्गीतेमध्ये पुढे आता कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग याबद्दल जी ओळख, म्हणजे जे सांगितलेलं आहे सविस्तर, त्याची थोडी थोडी ओळख किंवा माहिती या अध्यायात सांगितलेली आहे. आणि या अध्यायापासून गुरु म्हणून कृष्ण अर्जुनाचं मार्गदर्शन करतात. दुसऱ्या अध्यायापासून त्याच्या हिताचं काय आहे हे त्याला नीट समजावून सांगतात. आणि अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना केलेला हा उपदेश आहे. पण आता हा उपदेश मान्य करण्यासाठी प्रथम कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व परम कारणांचं ते कारण आहेत, आपले पालन पोषण करता आहेत, रक्षण करता आहेत, याचा स्वीकार आपण केला पाहिजे. तेव्हाच त्यांचा उपदेश आपण पालन करू. हा विश्वास किंवा ही जी श्रद्धा आहे ना भगवंतांच्या विषयी, ही जागृत कशी होते ही सांगणारी एक कथा आता आपण ही बघूया. तर एक मलुकदास नावाचे संत होते आणि भक्ती मार्गावरचे हे संत होते, रामभक्त होते. त्यांचं वास्तव्य उत्तर प्रदेशामध्ये होतं. आणि प्रभू रामांचे हे खूप मोठे भक्त होते, प्रसिद्ध होते. दोहावली असे ते रचत असत. दोहा म्हणजे काय की 2 ओळींचं काव्य असतं, ज्याच्यामध्ये खूप खोल असा अर्थ दडलेला असतो. संत कबीरांचे दोहे प्रसिद्ध आहेत बघा. तसेच हे संत मलुकदास यांची मलुक शतक, रतन खान वगैरे अशी त्यांची ही काव्यरचना प्रसिद्ध होत्या. तर संत होण्यापूर्वी ते सेठ मलुकदास नावाने ओळखले जायचे. आणि योगायोगाने एका रामकथेमध्ये ते गेले आणि तिथून त्यांच्या जीवनाची दिशा बदलली, अशी ही कथा आहे. तर हा जो सेठ मलुकदास होता त्याचा जन्म 1574 मध्ये अलाहाबाद, म्हणजे आत्ताचं प्रयागराज या जवळच्या एका छोट्याशा गावामध्ये झाला होता. आणि त्यांचे पिता होते लाला सुंदरदास. आता हे बाल्यावस्थेमध्ये हा एक सदाचारी बालक होता, गुणी बालक होता मलुकदास. पण युवावस्थेमध्ये येता येता आता हा नास्तिक झाला होता. तर एकदा काय झालं की एक रामभक्त संन्यासी त्यांच्या गावामध्ये आला आणि मंदिरामध्ये तो सर्वांना, आता गावकऱ्यांना गोळा करत असे. प्रभू रामचंद्र यांची कथा, कीर्तन इत्यादी करत असे. तो रोज सकाळ संध्याकाळ सर्व गावकरी आणि संन्यासी मिळून रामायणाचा पाठ करत असत. आता हा मलुकदास एक दिवस तिथे पोचला आणि त्यावेळी संन्यासी प्रभू रामचंद्रांचं गुणगान करीत होता. संन्यासी गावकऱ्यांना सांगत होता की सर्व काही प्रभू रामचंद्रांच्याच कृपेने होतं, त्यांच्याच कृपेमुळे भुकेल्याला अन्न मिळतं, वस्त्रहीनाला वस्त्र मिळतं, आश्रयहीनाला आश्रय प्राप्त होतो. आता मलुकदास
चा या मलुकदास नास्तिक होता ना, तर त्यामुळे प्रभू श्री रामचंद्र यांच्यावर त्याचा विश्वासच नव्हता. तो त्या संन्याशावरती क्रोधित झाला जेव्हा त्याने हे ऐकलं. त्यावेळेला तो म्हणाला, काय तुम्ही सर्वजण इथे जमून जागरण कीर्तन करत असता? तुमच्या आवाजामुळे माझ्या झोपेमध्ये व्यत्यय येतो. चांगली शांत झोप लागली तर मनुष्य सकाळी उठून कामावर जाईल, 4 पैसे कमवेल, तेव्हा त्याचं पोट भरेल. आता हे संन्यासीने ऐकलं आणि विनम्रतेने हात जोडून तो म्हणाला की सेठजी, तुम्ही म्हणता आहात की तसं नाहीये. आपली अन्नदाता हे प्रभूच आहेत. आपल्या सगळ्यांच्या अन्नाची व्यवस्था तेच करतात. ते ऐकून आता मलुकदासला अधिकच क्रोध आला आणि तो म्हणाला, काय अन्नदाता अन्नदाता म्हणतोयस तू? अन्नदाता वगैरे कोणी नसतो, मी कमवतो, त्यावेळेला मी अन्न खाऊ शकतो. संन्याशाने परत समजवण्याचा प्रयत्न केला की सेठजी असं नाही, तुमचं पैसे कमवणं, तुमच्या पत्नीचं अन्न तयार करणे सगळं निमित्त आहे. बाकी तुम्हाला मला खायला देणारा या सर्वांचा पालन पोषण करता मात्र प्रभूच आहेत. आता त्यावरती मलुकदास अत्यंत क्रोधित झाला आणि तो म्हणाला, तू गप्प बस. तुझे कोणते प्रभू आहेत ना, पालन करता ज्यांना म्हणतोस, त्यांनी 24 तासात माझ्या खाण्याची सोय केली नाही तर तुझं हे भजन कीर्तन मात्र मी कायमचं बंद करेन आणि तुम्हाला सगळ्यांना इथून हाकलवून लावेन. आता संन्याशाने परत मलुकदासला हात जोडून सांगितलं की सेठजी, तुम्ही खूप मोठे व्यक्ती आहात, पण प्रभू सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय कोणी कोणाला जराही त्रास देऊच शकत नाही. ठीक आहे, बघूया तर, असं म्हणून मलुकदास तिथून निघून गेला. कोणालाही तो कुठे जातो हे न सांगता तिथून एका जंगलामध्ये निघून गेला. आता एका जंगलामध्ये गेला. अत्यंत घनदाट असं ते जंगल होतं. त्यात एक अतिविशाल असं त्याने एक वृक्ष शोधून काढला आणि त्या वृक्षाच्या वरती चढून सर्वात उंच असं जी फांदी होती त्याच्यावर जाऊन बसला लपून. आता इथे मला कोण येऊन खाणं देतो बघतो मी. 24 तास तर हे असेच निघून जातील आणि त्या संन्याशाची आणि ते जागरण कीर्तनाची कटकट कायमची संपेल असा विचार करून तिथे तो आता बसून राहिला. 2-3 तास निघून गेल्यानंतर एक माणूस तिथे आला आणि वृक्षाखाली सावलीमध्ये काही काळ त्या माणसाने आराम केला आणि नंतर आपलं सामान उचलून तो निघून गेला. पण कशी काय त्याची एक पिशवी तिथे तो झाडाखाली विसरला. आता विसरला का त्याने मुद्दाम सोडली, का प्रभूनीच त्या माणसाला तशी प्रेरणा दिली, किंवा काय साक्षात प्रभू आले असतील ती आणि ती पिशवी ठेवून गेले असतील, कुणास ठाऊक. आता मलुकदास गपचूप झाडावर बसून ते बघत होता. त्या एवढ्या घनघोर जंगलामध्ये त्या माणसाला येऊन तिथे पिशवी विसरून गेलेला पाहून त्याला आश्चर्य वाटलं, पण प्रभूंवरती त्याचा विश्वास नव्हता. आता काही तास तसेच निघून गेले. अचानक घोड्यांच्या टापांचा आवाज येऊ लागला आता आणि बघता बघता 5 डाकू घोड्यावर बसून आले आणि त्यांच्यापैकी एका डाकूचं लक्ष या झाडाखाली ठेवलेल्या पिशवीवरती गेलं आणि त्यालाही आश्चर्य वाटलं. आता इतर डाकू म्हणाले, बघ काय आहे बरं त्या पिशवीमध्ये. त्या डाकूने ती पिशवी उघडली. त्यात जेवणाचा डबा होता आणि त्याने तो उघडल्या त्या स्वादिष्ट अन्नाचा सर्व सुगंध सर्वत्र दरवळला आणि त्या डाकूंच्या तोंडाला पाणी सुटलं. पण हा जो डाकूंचा सरदार होता ना, तो संशयी स्वभावाचा होता. पटकन त्याच्या मनामध्ये आलं की या खाण्यामध्ये काहीतरी असू शकतं. त्याने थांबवलं त्या सगळ्यांना आणि तो सरदार म्हणाला, या अन्नात कोणीतरी विष कालवून ठेवलं असू शकतं आणि आपल्या कोणा शत्रूचा हा डाव असू शकतो. नाहीतर एवढ्या घनदाट जंगलामध्ये असं स्वादिष्ट अन्नाचा डबा कोण सोडून जाईल, कोण भरून ठेवेल. आता मलुकदास वरती झाडावरती बसून सगळं ऐकत होता. पण त्याने विचार केला की मी जर का बोललो काही तर हे डाकू मलाच पकडतील. तर डाकूंचा सरदार सर्वांना म्हणाला, डाकूंना, की शोधा आजूबाजूला. इथे अन्नामध्ये हा विष कालवून ज्याने ठेवलं असेल तो इथेच कुठेतरी लपून बसलेला असणार. डाकू सर्वत्र शोधू लागले आणि एका डाकूची नजर आता झाडावर बसलेल्या मलुकदासवर पडली आणि त्याने जोराजोरात ओरडून त्याला खाली उतरायला सांगितलं. पण आता हा घाबरला होता मलुकदास, त्यामुळे तो खाली उतरायला तयार नव्हता. डाकूच्या सरदारने दोन डाकूंना झाडावर चढून त्याला खाली उतरवायला लावलं आणि तो सरदार आता मलुकदासला म्हणाला की आता हे सर्व अन्न तुलाच खावं लागेल. तू विष कालवून ठेवलंयस ना आणि वरती लपून बसला होतास. आता हे सर्व अन्न हा डबा तुलाच खावा लागेल. मलुकदासने त्या डाकूंना सर्व घडलेली गोष्ट सांगितली, पण त्यांचा कोणाचा त्या सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास बसला नाही आणि ते सर्वजण त्यानेच हे खाणं खावं म्हणून त्याच्या मागे लागले. आता प्रभू कोणाला निमित्त बनवून काय व्यवस्था करतील हे काही सांगता येत नाही. मलुकदास खाणं खाणार नाही म्हणून अडून बसला होता, तेव्हा डाकूच्या सरदाराने येऊन प्रथम त्याला एक थोबाडीत मारली. इतर 2 डाकूंना त्याचे हात आणि पाय पकडून ठेवायला सांगितलं आणि एका डाकूला त्याचं नाक घट्ट पकडायला सांगितलं.
आता नाक बंद झाल्यामुळे मलुकदासला तोंड उघडावं लागलं आणि तो सरदार आता त्याच्या तोंडात अन्न भरवू लागला. आता मलुकदासला समजलं की ह्या 5 डाकूंपुढे, त्यांच्या शक्तीपुढे आपलं काही चालणार नाही, तर त्याने प्रतिकार करण्याचं थांबवलं आणि गपचूप तो आता अन्न खाऊ लागला. आणि पहिला घास त्याने गिळला, त्याच्या मनात तत्क्षणी विचार आला की मानलं प्रभू तुम्हाला, तुम्हीच अन्नदाता आहात. त्या संन्याशाची वाणी खरी ठरली. डाकू निघून गेले. मलुकदासला आता पश्चाताप झाला, कारण बालक असताना तो प्रभूंना मानत असे. युवावस्थेत येता येता तो नास्तिक झाला होता. पण आता त्याला ते समजलं आणि धावतच तो गावामध्ये पोचला. त्या संन्याशाच्या पाया पडला, क्षमा मागितली संन्याशाची. तर संन्यासी म्हणाला, प्रभू कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येऊन तुम्हाला अन्न खायला देतील, ही मी प्रार्थना केली होती सेठजी. आणि जो श्रद्धेने पूर्ण विश्वासाने प्रार्थना करतो, प्रभू त्याची प्रार्थना ऐकतात, असा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. ते सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्यासाठी काहीच असंभव नाही. तर मलुकदास आता संन्याशाला धन्यवाद देतो आणि ज्या प्रभूने मला घनदाट जंगलात पण भोजन मिळेल अशी व्यवस्था केली, त्यांच्या शोधार्थ आता मी जीवन जगेन असं ठरवतो. मग पुढे हा जो मलुकदास असतो, संत विठ्ठलदास यांना आपले गुरु मानून त्यांनी सांगितलेल्या भक्ती मार्गावरती चालतो. गृहस्थाश्रमात असतो हा, पण कालांतराने मग पत्नी आणि मुलगी ह्याचा देहांत होतो आणि मग गंभीरतेने भक्ती मार्गावरती ते प्रगती करून मग संत मलुकदास या नावाने प्रसिद्ध होतात. ते साधेपणाने जीवन जगण्याचा उपदेश सर्वांना ते करीत असत. मनुष्य जीवनाचा मूळ उद्देश प्रभूंची सेवा करणं, याची आठवण ते सगळ्यांना करून देत. आणि या घनदाट जंगलामधून परत आल्यानंतर म्हणजे जी घटना त्यांच्या बरोबर घडते, त्याच्यावरती आधारित त्यांचा जो दोहा आहे ना, तो खूप प्रसिद्ध आहे की अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलुका कहे गए सबके दाता राम. आता अजगर, अजगर कोण आहे? खूप महाविशाल अशा शरीराचा तो साप आहे, पण तो काही काम करत नाही, तोंड उघडून बसतो. जो काही भक्ष्य त्याच्या तोंडात जाईल त्याच्यावरती तो समाधान मानतो. किंवा एखादा छोटासा पक्षी, तोही फार काही कार्य करू शकत नाही, त्याची क्षमताच नसते. पण मग अजगर असेल किंवा पक्षी असेल, दोघांच्या जीवन निर्वाहाची व्यवस्था मात्र प्रभू करतात. तर जे भौतिक जगामधले बहुतांश लोक असतात, जे जीवन निर्वाहासाठी अत्याधिक परिश्रम करत असतात, त्यांना संत मलुकदास यांनी दिलेला हा उपदेश आहे की मानवी जीवन हे प्रभूंची सेवा करण्यासाठी, भजन करण्यासाठी मिळालेला आहे. जो आपला निर्वाह असतो या भौतिक जगामध्ये, हे प्रभू करतातच. अज्ञानी मनुष्य विचार कसा करतो की मी काम करतो, मी पैसे कमवतो म्हणून घर चालतं, मी हे केलं नाही तर काहीच होणार नाही. मनुष्य म्हणून हे आपण समजू शकतो की बघा या सृष्टीमध्ये किती जीव आहेत. भगवंत सर्वांचे पालन पोषण करतायत, सर्वांना भोजन ते देतात, सर्वांच्या अन्न पाण्याची व्यवस्था ते करत असतात. 84 लक्ष जीवांच्या प्रजाती आहेत. पाण्यात राहणारे जीव आहेत, आकाशात उडणारे आहेत, अग्नीमध्ये राहणारे, जंगलात राहणारे जीव, या सर्वांचं भरण पोषण तेच करत असतात. तर हे सत्य सांगण्याचा संत म्हणजे हे जे सत्य आहे, परम सत्य ज्याला म्हणतो आपण, की हे सांगण्याचा जे संत प्रयत्न करतात, त्याच्यावरती कोणाचा मात्र विश्वास नसतो. कर्तेपणाच्या भावनाने मनुष्य प्रभावित असतो या भौतिक जगामध्ये. स्वतःला मी करता मानतो आणि म्हणजे मीच पोट भरतो काही सगळ्यांचा, असा त्याचा एक विचार असतो. पण या 84 लक्ष जीवांच्या प्रजातीचं पोट कोण भरतं? आता हे अर्थातच भगवंत भरत असतात. हे समजायला पाहिजे की सृष्टीचा आधार आहेत भगवंत, आणि त्यांची सेवा करण्याची जी दुर्मिळ संधी आपल्याला मनुष्य जीवनामध्ये प्राप्त होते, ती गमावली तर पुढे ही संधी आपल्याला केव्हा मिळेल आणि त्या दरम्यान काय भोगावं लागेल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे संत आहेत, शुद्ध भक्त आहेत, गुरु आहेत, त्यांच्या वचनांवरती विश्वास ठेवून भगवत भक्तीमध्ये आपल्याला जोडून घ्यायला पाहिजे. आणि भगवंत कसे आहेत? अत्यंत दयाळू आहेत. आपण म्हणतो कुठलाही भेदभाव न करता सर्वांवरती ते कृपा करतात. तर हे आपल्याला समजतं. आणि आता कसं भगवद्गीता बघा, या पुढचा जो पार्ट आहे ना, कर्मयोग, हा तर खूप महत्वाचा आहे, कारण हा इथेच आपण बंधनामध्ये अडकतो. तो 3रा अध्यायापासून आपण सुरू करणार आहोत. तर इथे आता मी रेकॉर्डिंग थांबवते आणि मग तुमच्या काही आजच्या अध्यायावरती शंका असतील तर आपण त्या बघूया.